जय श्रीराम, हर हर महादेव. मित्रांनो, या रोडनं मी गेल्या काही महिन्यापासून सतत चालत असल्यामुळं भरपूरसं माझं वजन कमी झालं. मला जो कमरेचा त्रास होता तो पण देखील बऱ्यापैकी नियंत्रणात आला. सकाळीच 5:45 वाजेपर्यंत 5:45ला मी निघतो. किमान 6 किमी रोज चालतो. यामुळं वजन भरपूरसं कमी झालं. त्याचबरोबर शुगर देखील खूप नियंत्रणात आलेली आहे. तर तुम्ही देखील असाच व्यायाम वगैरे करता का? सकाळी मी योगा पण करतो आणि 6 किमी अंतर चालायचं आणि परत वापस यायचं, म्हणजे 6 आणि 6 12 किमी होतं बघा रोजचं.